मुंबई महापालिकेतर्फे आता स्मार्ट वाहनतळ प्रकल्प राबवला जाणार आहे। यासाठीची निविदा प्रक्रिया राबवली जाणार आहे। या उपक्रमाअंतर्गत मोबाईल पार्किंग ॲप्लिकेशन विकसित केले जाईल। याद्वारे नागरिकांना घरबसल्या मोबाईलवर इच्छित स्थळी जाण्यापूर्वी पार्किंगची जागा विशिष्ट वेळेसाठी आगाऊ आरक्षित करण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे। अर्थसंकल्पात याबाबत माहिती देण्यात आलेली आहे। हा प्रकल्प सार्वजनिक भागीदारी तत्वावर राबवण्यात येईल। यामुळे पालिकेवर ताण येणार नाहीये। कंत्राटदाराकडून महसुलामधील हिस्सा प्राप्त होईल। या प्रकल्पाची अंमलबजावणी 530 नवीन वाहनतळांवर करण्यात येईल। तर पुढील टप्प्यात इतर नॉन स्ट्रीट व ऑफ स्ट्रीट वाहनतळांचाही समावेश असेल। मुंबईत आता पार्किंगची चिंता नाही, घरबसल्या जागा बुक करता येणार आहे। त्यामुळे स्मार्ट पार्किंग प्रकल्पाचं बजेट मध्ये सुतोवाच करण्यात आलेले आहे।